मला सर्व दाखवणार आहे. बघा बघा कसं करते ती, बघा कसं करते. म्हणजे एक तुम्हाला दाखवलंय की तुम्ही कसं ओळखू शकाल की तुमच्या जनावराला हासाडी घातलेली आहे. 1 ते 1.5 इंच मित्रांनो शिपूट खाऊन टाकलेली आहे आळ्यांनी. म्हणजे ह्याला जर वेळीत, आता ही केसामुळे लक्षात येत नाही असं. म्हणजे जर तुमचं जर तोंडाची जागा असेल तर एक कमी डार्क ठेवायचं आणि ही बनवून ठेवायचं. पण मी तुम्हाला त्यासाठी बनवून दाखवतो मित्रांनो. हो, हे पूर्ण बिळू केलेलं आहे त्यांनी, 2 इंचाचं पूर्ण म्हणजे आळे झालेलं आहे. आता ही आपल्याला काय करायचं, आता ही जखम लय झाल्यामुळे जास्त चिघळणार, त्यामुळे ही रक्षकचं ही जी पावडर आहे मित्रांनो, ही पावडर त्याच्यावर. नमस्कार मित्रांनो, मी मुकेश काळे तुमचं आपल्या गावरान शेळी पालन या चॅनलवर स्वागत करत आहे मित्रांनो. आणि आजचा विषय मित्रांनो म्हणजे कसा आहे माहिती आहे का, आज मी तुम्हाला म्हणजे हासाडी म्हणजे काय ह्या संदर्भात सांगणार आहे. म्हणजे जी शेळीपालन, जी जुने शेळीपालक असतील त्यांना तर माहितीच आहे मित्रांनो हासाडी म्हणजे काय. पण जी नवीन शेळीपालक असतात, जसं की मित्रांनो आपण म्हणजे मला देखील काही पहिलं वर्ष 2 वर्ष माहीत नव्हतं. पण जे आपल्या जनावराला ते झाल्यानंतर आपल्याला ते माहीत होतं. पण ते होऊ नये यासाठी काय करावे, काय त्याची काळजी काय करावी, किंवा ते झाल्यानंतर काय करावे, हे आपण ह्या आजच्या व्हिडिओमधनं बघणार आहे मित्रांनो. म्हणजे आपला हाच उद्देश आहे आपल्या चॅनलचा, की मला जी 10 वर्षापूर्वी आलेला अनुभव आहे आणि जी इथून पुढे आपल्या फार्मवर म्हणजे मला जी घडत आहे आपले, तर त्यानुसार आपण म्हणजे व्हिडिओ बनवणार आहे. त्यानुसार म्हणजे जे आपले जे नवीन शेळीपालक आहेत त्यांना सोयीस्कर जाईल ह्यासाठी व्हिडिओ बनवतो आहे मित्रांनो. म्हणजे तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून येणारे पुढील व्हिडिओ नवनवीन तुम्हाला आपल्या या चॅनलवर पाहण्यास मिळतील. तर मित्रांनो ही जी पिल्लू आहे मित्रांनो, पोकाड आहे ही, आणि ह्या पिल्लाला मित्रांनो हासाडी घातलेली आहे मित्रांनो शिफ्टीच्या बाजूला. आणि तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सर्व दाखवणार आहे. बघा बघा कसं करते ती, बघा कसं करते. म्हणजे एक तुम्हाला दाखवलं आहे की तुम्ही कसं ओळखू शकाल की तुमच्या जनावराला हासाडी घातलेली आहे आणि त्याच्यावर काय उपाय करावा. आणि काळजी करणे खूप गरजेचं आहे. आणि तुम्हाला ती जखम किती मोठी केली ते देखील दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. म्हणजे आता ही पिल्लू मित्रांनो असं लांब जाऊन बसलेलं होतं. म्हणजे जरी त्यांना बोलता येत नसलं तरी निसर्गाने त्यांना म्हणजे असं एक वेगळं होतं. जर त्यांना जर असं काय झालं, ताप आली, शेळी आजारी असली किंवा असं जर बघा हे असं म्हणजे चलबिचल, म्हणजे असं बघा असं चलबिचल करतं. म्हणजे तुम्ही ओळखून जायचं काहीतरी त्याला प्रॉब्लेम आहे, असं करते बघा. मग त्याला जर म्हणजे त्याला निसर्गाने असं म्हणजे एक पूर्वीपासून म्हणजे ती त्याला दिलेली देणगी म्हणा किंवा काय, पण शेळी असो किंवा जनावर कुठलंही असो जर आजारी असलं तर ती एका कोपऱ्यात बसते आणि अशी बघा वेगळी एक जरा रोजच्यापेक्षा एक वेगळ्या प्रकारे हालचाल असली. आता त्याच्या शिफ्टीला हासाडी आहे मित्रांनो. आता त्याला आपण शेळ्यांमधनं बाहेर आपल्या शेडवर फार्मवर नेऊन तुम्हाला दाखवतो सगळी म्हणजे कसं ट्रीटमेंट करतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तुम्ही. पूर्ण आळ्या झालेल्या आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. म्हणजे शिपूट अर्धी त्या आळ्यांनी 1 ते 1.5 इंच मित्रांनो शिपूट खाऊन टाकलेली आळ्यांनी. म्हणजे ह्याला जर वेळीत, आता ही केसामुळे लक्षात येत नाही असं. आणि आतमध्ये आळे आहे मित्रांनो पूर्णपणे, बघू शकता. खड्डा बघा खड्डा. तर ही तुम्हाला जखम दाखवली. तर ही कशामुळे होतं मित्रांनो हे देखील आपण पाहणार आहे. आता हासाडी तर तुम्ही मित्रांनो बघितली, पण ती कशामुळे होते आणि केव्हा होते हे आता आपण पाहणार आहोत. म्हणजे शेळी पालन म्हणजे करणं एवढं सोपं नाही मित्रांनो. म्हणजे शेळ्या आणले, 4 शेळ्या, एक 10 गाभण शेळ्या आणायच्या आणि सांभाळायच्या आणि पैसा. पण मित्रांनो ह्याच्यात खूप झट आहे आणि खूप मेहनत आहे मित्रांनो. माझी 10 वर्ष मित्रांनो, म्हणजे 10 वर्ष म्हणजे माझ्या आयुष्यातले शेळीपालन या क्षेत्रात मी घालवलेत. त्यामुळं मी म्हणजे मला अनुभवलं मित्रांनो मी ते. म्हणजे खूप अवघड आहे. म्हणजे एक बारीक गोष्टीला मित्रांनो एकदम लक्ष ठेवावं लागतं, नाहीतर ती छोटीशी गोष्ट मित्रांनो मोठी होऊन जाते आणि ते आपल्या आवाकाच्या बाहेर गेल्यानंतर डॉक्टर देखील काय करू शकत नाही. आणि ही आपण जी व्हिडिओ बनवतो ही फर्स्ट ट्रीटमेंट म्हणजे घरच्या घरी तुम्ही नीट करणार आहे त्यांना. आपल्या चॅनलचं तुझे म्हणजे फर्स्ट ट्रीटमेंट शेळी तुमच्या जागेवर नीट दिली पाहिजे. म्हणजे असा विषय असल्यामुळे आणि ती म्हणजे कसं लवकर तुम्ही बघितलं तर तुम्हाला जाणवणार ती. आणि तुमची जी शेळी असन किंवा पिल्लू असन ती म्हणजे कवर होणार लवकर तुमचं लक्ष गेलं तर. म्हणजे जागृत करण्याचा प्रयत्न चालू आहे, शेळी पालकांना हुशार करण्याचा प्रयत्न चालू आहे मित्रांनो. म्हणजे हीच आपला उद्देश बी आहे. आणि म्हणजे कसं असतं माणसांना लवकर काही कळत नाही. म्हणजे मला देखील कळत नव्हतं मित्रांनो 10 वर्षापूर्वी. म्हणजे 10 वर्षापूर्वी जेव्हा आम्ही चालू केलं तर नवीन, तेव्हा म्हणजे 3-4 वर्ष तर काहीच कळत नव्हतं मित्रांनो. म्हणजे असंच जायचं, बघण्यातच जायचे वर्ष, तर असंच निघून गेलं. अशी पिली मरायची, असं एवढे मित्रांनो म्हणजे असे खड्डे पडायचे.
ही जी हासाडी असते मित्रांनो, जास्त खूप प्रमाणात म्हणजे वांबाळ असते का पावसाळ्याच्या दिवसात, म्हणजे वांबाळीच्या दिवसात कसं असतं मित्रांनो, माशी असते ती माशी, आणि ती माशी त्या ठिकाणी अंडे घालते. पांढऱ्या कलरचं असते, मिठासारखं मित्रांनो पांढऱ्या असते, आणि ती जर तिथं म्हणजे केसावर सुरुवात प्रथम ती माशी असते ती शेतात आपल्या शेळ्या गेल्यानंतर, नाहीतर फार्मवर देखील मित्रांनो होत असतं घरच्या पिल्लांना. म्हणजे ती पिल्लू जर जुलाब केलं आणि त्या जुलाबाचं जर वल्लं असलं किंवा वाळलेलं असलं त्या ठिकाणी ती बसणार, आणि त्या ठिकाणी बसल्यानंतर मिठासारखं पांढरं किंवा पावडरसारखं निरम्यासारखं असं पांढरे टिपके असतात मित्रांनो. त्याची फर्स्ट प्रोसेस म्हणजे पहिल्यांदा तसं पांढरं दिसणार. मग तिथं माशीनी जर तिथं म्हणजे हासाडी घातली म्हणजे ती अंडे घालते. मग ती अंडे घातल्यानंतर मित्रांनो तिचं ती पांढरं असते, मग ती केस गळून पडते तिथली, आणि स्किन बी जी स्ट्रॉंग असते त्यांची स्किन ती कातडं मित्रांनो आतमध्ये गळून पडतं, म्हणजे ढिल्लं होतं. ती जी नॉर्मल नॅचरल असतं त्यांचं कातडं, त्याच्यातून तिथं जे माचेने हासाडी घातली त्यात फरक होतो. आणि तिथं मित्रांनो म्हणजे तिथं आळ्या तयार होतात, बीळ तयार होतं मनानेच, आणि आळ्या तयार होतात. म्हणजे एकदम प्रमाणाच्या बाहेर एकदम स्ट्रॉंग असते ती, आणि खूप धोकादायक असतं शेळींना. आणि जास्त करून शेपटाला खाली कासच्या इकडं असं ठिकाणी म्हणजे जिथं त्या शेळ्यांचं म्हणजे आपलं बी लक्ष जात नाही त्या ठिकाणी, म्हणजे तोंडावर ही असं कधीच कुठं बसत नाही माशी. जास्त प्रमाणात मागच्या साईडलाच जास्त प्रमाणात मित्रांनो मासे त्या अंडे घालतात. आणि मग ह्याचं मित्रांनो लवकर लक्ष देणं गरजेचं आहे. म्हणजे पावसाळ्यात मग जे तुमच्या शेळ्या जर जुलाब केल्या असेल शिळीनी पिल्लानी, तर ती धुणं गरजेचं आहे वेळच्या वेळेला, म्हणजे ती जुलाब साफ करणं. आता तिथं त्यांनी जुलाब केली होती मित्रांनो, तुम्ही तर बघितलं आहे व्हिडिओमध्ये, त्यांनी जुलाब केलेली होती, आणि जुलाब केल्यानंतर जी घाण राहिलेली होती त्याची वाळून मग त्या घाणीवर मित्रांनो ती माशी बसून त्या माशीनी अंडी घातली, आणि अंड्यानी ती शिपटी अर्धी 2 इंचाची शिपूट खाऊन टाकली. म्हणजे आपलं म्हणजे लक्षच गेलं नाही त्याला, शिपूटचे केस असल्यामुळे लक्षात गेलं नाही, आणि ती नॉर्मल असल्यावरती एवढं दाखवत नाही आपल्याला. ज्या वेळेस जास्त प्रमाणात होईल त्याच वेळेस आपल्याला निदर्शन येतं की त्याचं एक वेगळे हावभाव आपल्याला जाणवतात, की ती उठबस करणार, शिपटी जास्त प्रमाणात हलवणार, खाजवणार, आणि सर्व शेळ्यांच्या वेगळ्या बाजूला बसणार. म्हणजे शेळ्या इकडं असल्या तर ती दुसरीकडे बसणार, शेळ्यांच्या वेगळं होणार. म्हणजे शिळी असो किंवा पिल्लू असो, म्हणजे ही हासाडी असो किंवा आजारी असो, शिळी आजारी जरी असली तरी मित्रांनो कळपाच्या बाहेर येऊन बसते किंवा वेगळी उभा राहते जाऊन. म्हणजे ती आपल्याला त्यांना बोलायचं म्हणजे संभाषण कौशल्य, म्हणजे त्यांना जर बोलायला देवानी, म्हणजे आपल्याला त्यांची भाषा कळत नाही पण आपल्याला त्यांचं वागणूक कळायला पाहिजे. म्हणजे ती शिळी कशा प्रकारे वागते काय ते आपल्याला कळतं. आणि मित्रांनो त्याला म्हणजे आपल्याला जखम स्वच्छ करायची म्हणली तर हे पोटॅशियम परमॅग्नेट, तुम्ही जर जुने आपले सबस्क्रायबर असेल तर तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, म्हणजे याचा वापर किती कामाला आहे. म्हणजे ही जर पोटॅशियम परमॅग्नेट आहे मित्रांनो, म्हणजे मी वेळोवेळी व्हिडिओ सांगत असतो, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक वेळी व्हिडिओ पाहिल्यानंतर हे किती किंमत आहे, किती आहे मित्रांनो, फक्त 15 ते 20 रुपये असेल, 15च रुपये असेल. म्हणजे 15 रुपये तुमच्या फार्मवर, 15 रुपये पैशाला किंमत नाही मित्रांनो, वस्तूला किंमत आहे. ही जे आहे मित्रांनो, हे कसं वापरायचं ते देखील तुम्हाला सांगतो. म्हणजे ह्याच्या पाणी करून मित्रांनो जखम स्वच्छ घ्यायची, धुवायची जखम, आणि ती तुम्हाला आता दाखवतो कसं स्वच्छ एकदम धुवायची ती. आपल्याला ही पोटॅशियम परमॅग्नेट म्हणजे जर तुमचं जर तोंडाची जागा असेल तर एक कमी डाग ठेवायचं आणि ही बनवून ठेवायचं. पण मी तुम्हाला त्यासाठी बनवून दाखवतो मित्रांनो, बघू शकता. हे म्हणजे जवळ करा कॅमेरा जरा, हे बघा असं म्हणजे डार्क पाणी झालं पाहिजे. हो हे पूर्ण बिळ केलेलं आहे त्यांनी, 2 इंचाचं पूर्ण म्हणजे आळे झालेलं आहे. आता ही आपल्याला काय करायचं मित्रांनो, स्वच्छ धुवून घ्यायचं ह्या पोटॅशियम परमॅग्नेटच्या पाण्याने. ही जखम मित्रांनो अशी स्वच्छ धुवून घ्यायची. आणि जखम धुतल्यानंतर मित्रांनो ही चर्मिल प्लस म्हणून क्रीम आहे मित्रांनो, चर्मिल प्लस क्रीम, ही क्रीम मित्रांनो जखमेवर लावायची. नाहीतर आपल्याला ही रक्षक पुढे आहे, आता ही जखम लय झाल्यामुळे जास्त चिघळणार, त्यामुळे ही रक्षकचं ही जी पावडर आहे मित्रांनो, ही पावडर त्याच्यावर लावायची. आता ही माशा बसून आहे म्हणून हे बघू शकता. ही पावडर लावल्यानंतर ती क्रीमकडे लावायची, त्या क्रीमनी माशा बसत नाही मित्रांनो. आणि ही नॅचरल आहे, चर्मिल प्लस म्हणून क्रीमचं नाव आहे मित्रांनो. आणि ही रक्षक पावडर आहे, ही पावडरने देखील जखम भरण्यास मदत होते मित्रांनो, म्हणजे कोरडी पडते जखम. ही पावडर पाणी शोषून घेते सगळे.
तर मित्रांनो तुम्ही बघितलं सगळी ट्रीटमेंट आपली झालेली आहे मित्रांनो आणि तुम्हाला व्यवस्थित सांगितलेलं आहे चर्मिल प्लस रक्षक पावडर आणि ती आपली ती निळं पाणी आहे ती निळं पाणी मित्रांनो आपल्या फार्मवर कायम ठेवा आणि स्वच्छ हात देखील त्यांनी धुवा जेणेकरून जी रोगराई असते मित्रांनो ती देखील पसरत नाही आणि आपल्या जनावरांची काळजी घ्या पावसाळ्यात मित्रांनो असे हे आजार खूप येत असतात मित्रांनो आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो आणि व्हिडिओ लाईक करा जेणेकरून मित्रांनो आपण जे पुढील व्हिडिओ बनवणार आहे ते तुम्हाला पाहण्यास मिळतील आपले म्हणजे वेळोवेळी अपडेट भेटेल तुम्हाला आणि तुम्ही सतर्क व्हाल म्हणजे आपला हाच उद्देश आहे आपल्या चॅनलचा की आपल्या शेळीपालकांनी सतर्क झाले पाहिजे हुशार राहिलं पाहिजे म्हणजे प्रत्येक आजारावर प्रत्येक रोगावर फर्स्ट ट्रीटमेंट म्हणजे त्याला घरच्या घरी करता आली पाहिजे जेणेकरून काय होईल मित्रांनो जे जी आपली शेळी दगावण्याची शक्यता असते ते 90 नाही मित्रांनो 99% चान्सेस कमी होते आपण जर म्हणजे आपल्या निदर्शनात आल्यानंतर मग मला तेच तुमच्या निदर्शनात आलं आपल्या ह्या गावरान शेळीपालन या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तर भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये